अहो थांबा थांबा, कुठे निघालात? आज काय बनवते बघून तर जा. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. त्यासाठी घेतलंय 1 वाटी दूध, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तूप, 1 केळ, थोडासा सुका मेवा आणि थोडीशी तुळशीची पानं. तर प्रसादाच्या शिऱ्यासाठी तुळशीची पानांचं महत्त्व आहे, त्यामुळे आपण तुळशीची पानंही घालणार आहोत. चला तर मग आपण शिरा बनवायला घेऊया. चला तर मग आपण आता तूप गरम करायला ठेवूया. आता मी हे तूप कढईत टाकत आहे. हे तूप गरम झालं की ह्यात आपण रवा टाकणार आहोत. तूप असं छान वितळलं आहे. आता आपण याच्यात रवा घालूया. व्यवस्थित मिक्स करून आपण आता हा रवा छान परतून घेऊया. गॅस आपण मध्यम करून रवा परतून घेऊया. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण दूध गरम करून घेऊया. आपण शिरा बनवताना जसं गरम पाणी घालतो त्याचप्रमाणे इथे प्रसादाच्या शिऱ्यासाठी पाणी न वापरता मी गरम दूध घालत आहे. तर आपण याच्यात आता सुकामेवा टाकून घेऊया. सुकामेव्यासाठी काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका घेतलाय. तर ह्याच्यापैकी जेही उपलब्ध असेल ते तुम्ही टाकू शकता. तर रवा छान सोनेरी होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत आणि सोनेरी झाला की आपण याच्यात केळी घालूया. तर हे बघा रवा आता सोनेरी झाला आहे, तर त्यात आपण केळी घालून घेऊया. ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर केळी आता मऊ झाली आहे. आपण ह्याच्यात आता दूध घालूया. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण आता याच्यात तुळशीची पाने घालूया. हे बघा, हे व्यवस्थित असं मिक्स झाले. आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपण आता 2 मिनिटं वाफ काढून घेऊया, जेणेकरून रवा व्यवस्थित शिजेल. 2 मिनिटं झालेलं आहे, तर आपण झाकण उघडून बघूया रवा शिजला की नाही. तर हे बघू शकता तुम्ही, रवा मस्त फुगलेला आहे.
तर आता ह्याच्यात आपण साखर टाकूया. तर अर्धी वाटी रवा घेतला होता, तर आपण सेम प्रमाण अर्धी वाटी साखर घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि मी याच्यात वेलची पुडी घालत आहे. वेलची पूड घातली की खूप छान सुगंध येतो आणि चवही छान लागते. तर हे बघू शकता तुम्ही, साखर मीठ मिक्स झालेली आहे. तर आता हे आपण 5 ते 7 मिनटं वाफेवर काढून घेऊया, म्हणजे साखर व्यवस्थित मिक्स होईल. तर 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया आता शिरा तयार आहे की नाही. तर हे तुम्ही बघू शकता, साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता तुम्ही जाऊ शकता. पुढच्या वेळेस आल्यावर नवीन व्हिडिओ जरूर बघा. नमस्कार मंडळी, आज काहीतरी म्हणा. थांबा. एवढं नाही घाबरायचं, कोण नाही बघणार आहे. नाही आवडलं तर आपण लेट करू. अहो थांबा. अहो थांबा, कुठे निघालात? कुठे निघालात? आज काय बनवते बघून तर जा. आज काय बनवतोय बघून तर जा. परफेक्ट.